मी आज कणकवली, देवगड आणि वैभववाडी विधानसभा मतदारसंघाच्या प्रचारार्थ आलो आणि इकडे प्रचाराला येणं आम्हाला नेहमीच एक आनंदाचा विषय असतो आणि मला माझ्या मातीशी जोडायला मिळाल्याचा एक वेगळा आनंद त्याच्यामध्ये असतो. वैभववाडी हे माझा आजोळ, सांगोळवाडी मध्ये मी आनंदीबाई भिकाजी रावराण्यांचा नातू. सांगोळवाडीच्या नदीतल्या आंब्याच्या कोंडीत मी पोहायला शिकलो आणि त्यामुळे आमचं दर महिना मामाकडे इथे जायचा आणि त्यामुळे सांगोळवाडीशी वैभववाडीशी वेगळं नातं आहे. त्यामुळे आजीच्या नावाने इथे जे कॉलेज आहे आनंदीबाई रावराणे महाविद्यालय, ती माझी आजी. आणि राणेसाहेब माझी आजी मिलमध्ये नोकरीला होती, माझी आई एकटी होती, तर त्यामुळे आमच्याकडे राहायची आणि ती सकाळी 4:30ला 20 मिनिटं चालत अंधेरीला ट्रेन पकडायची, सकाळी 7च्या ड्युटीला जायची, संध्याकाळी 5-6ला यायची आणि तिच्या पगारामध्ये आमची भावंडांची शिक्षण व्हायची. आणि त्यामुळे वैभववाडीशी एक माझं वेगळं भावनिक नातं आहे. त्यामुळे आपल्या आजोळी आलोय, आपल्या मामाकडे आलोय, मामीकडे आलोय, मावशीकडे आलोय, अशा प्रकारच्या भावनेतनं इथे येताना मला मनामध्ये एक आगळ्या वेगळ्या भावना असतात. आणि त्यामुळे मला नितेश खात्री आहे की माझ्या आजोळची माणसं तुला भरभरून मत देऊन विधानसभेत नक्की पाठवणार. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.